विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करण्यास तुम्हाला फ्री मध्ये टॅब मिळाला तर, सोबत 6 GB इंटरनेट डेटा तोही फ्री, मग काय मज्जाच। शिवाय ऑनलाइन ट्यूशन ही फ्री मध्ये, अरे मग तर काय मज्जाच मज्जा। होय, 2023 ची 10वीची बोर्ड परीक्षा देणारे व 2025 ची जी नीट सीईटी एंट्रन्स एग्जाम देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी महाज्योती तर्फे एक जबरदस्त योजना आहे, त्याचीच माहिती पुढील 2 मिनिटात घेऊयात। योजनेची पार्श्वभूमी समजून घेऊयात। 10वीनंतर अनेक विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग आणि मेडिकल साठी तयारी करायची असते, मात्र आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्याने महागडे कोचिंग क्लासेस लावणं त्यांना शक्य होत नाही। अशा गरीब विद्यार्थ्यांचे इंजिनिअरिंग आणि मेडिकल मध्ये प्रवेश घेण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर अर्थात महाज्योती संस्थेने हा ऑनलाइन प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला आहे। MST, CET, जी नीट या प्रवेश परीक्षांसाठी फ्री ऑनलाइन प्रशिक्षण, परीक्षेची पुस्तके, मोफत टॅबलेट आणि दररोज 6 GB इंटरनेट डेटा देण्यात येणार आहे। यासाठी लागणारी पात्रता अर्थात एलिजिबिलिटी पाहूयात। उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, उमेदवार हा इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती किंवा विशेष मागास प्रवर्ग यापैकी असावा। जे विद्यार्थी सन 2023 मध्ये 10वीची परीक्षा देत आहेत ते विद्यार्थी अर्ज करण्यास पात्र आहेत। त्या विद्यार्थ्यांनी अर्ज करताना 10वीचे हॉल तिकीट व 9वीची गुणपत्रिका जोडावी। विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेणारा असावा हे महत्त्वाचे। अर्ज करण्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट्स अर्थात कागदपत्रे, 9वीची गुणपत्रिका, रिझल्ट, 10वी परीक्षेचे ओळखपत्र, हॉल तिकीट, आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, वैद्य नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र। अर्ज कसा करावा? महाज्योतीच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन किंवा कमेंट्समध्ये मिळेल। अर्ज करण्याची अंतिम तारीख 31 मार्च 2023 पर्यंत आहे। 10वीचा निकाल लागल्यावर विद्यार्थ्यांकडून 10वीची गुणपत्रिका व विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट व MST, CET, नीट, जी या परीक्षेची तयारी करत आहोत असे हमीपत्र मागवण्यात येतील। अशाच प्रकारची उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी YouTube चॅनलला सबस्क्राईब व फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका। तुमच्या शिक्षणविषयक प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर असतो। धन्यवाद। थँक्यू। जय हिंद। जय महाराष्ट्र।